कामत नाहीये. तुका किट मम्माला घरची खबर गोतस वे? वई वई गोतस. फॉरेन तहसील जावई आता गावांत विकता शेवई. तशी कशी दल्ले म्हणा मायनी सूना पुत्ताक माती हुना. चिके सोडवान सांग कामत नाहीये. त्या किट मम्माला जावई आमक दूर दुखून लाकस गो. तेगेले आऊस कशी मळरी घरान तो कोके गती ना मातेर मोगार चुक्कना मळेल वरी. दरबारी म्हणा दरबारी गो. आणि तिगे सून मळरी किट मम्माला धुव. माय कशी की सून तशीची. रुक्का म्हणके पान मांचवरी सून. तक चिके बाईले कनी औसुक बुद्धी संग चकदाय नवे. चिक्की जोर कोरनो हिरतन दळून घेऊ चकदाय निवे. तो बरी पापाच गो. उत्तराल पौरुष रन्नी मुखारी मंच बिलावरी. भायरी होड सरदारो घरात बाईलेल कारबारो. अप्पा आणि शिदला तो कसं करता. आवसो सिम्मा बायल गुम्मा मधी सिरकल तो गुगुमा. वई गो तगल परिस्थिती कशी मळारी त्याकड वागू हेकड नागू. हो तशी मळार पूर्ती दिवाळी की म्हणा. वई गो तगल परिस्थिती कशीच मळारी वतन सॉफ्टवेअर येतन खाली अंडरवेअर. आमगेल मलगडेन सांगची पट्टी वे. हंतुळ अशी तिथली दीग पाय सोडका नावे पाय अशी तिथली दीग हंतुळ कोरका. दोन्ही नतलरी अशी दावचे. दुसरेल घरचे खबर आमची माती गोबर. त्यापर सोडी तुगेल सून कशी लायक रंदप कोण वाढते की. अल्ली लसणे पेस्ट असलरी कोल्लदलरी रंदप करतके. तशी मिगेल सुनेल रंदप. इत्य एक लिरिक एक म्युझिक. होई वे तुक त्या रंदपनी इष्ट दत्वे. मिगेल परिस्थिती इतिहासुन्ने ओढता नित्यांचुले द्याड मळमणके नित्य एक पद. मिगेल दल्मो आता तुगेल सांग. तुगेल पूतनी सून कशी. मिगेल अनेक नमनेचे. मिगेल पूतो मुष्टी भीतर चुंड बैलेल मोगा गोंड. हा वेकली आवसो नित्य गुडगुमिंच पावसो. वटारे सकडाल घरा पाळ वटोटोची. हा त्या होई दलरीचे दुसरेल घरा पाळ तद्वेरी आमगेल दाळ. असल पुरा काणी गाव बोन घाणी. दलरी आम्ही सांगची मात्र सोणी. होय आमगेल पंचायती कशी सिले. तुमक दिसला लायक घालात तुम्ही लाईक. दुसऱ्यांकरात शेर आमक पवय दूर. सबस्क्राईब आणि प्रोत्साह दित आमका उत्साह. लाईक दिसल्यार कंटेंट करा चंद कमेंट. इतल वेळो आमगेल व्हिडिओ पळेल तुमक सगळ्यांक धन्यवाद. आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मेळटती. धन्यवाद.